हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंना मैत्रिणींना अगदी मनापासून स्वागत आहे. ऊन असं पडलेलं आहे ना, आता टायमिंग बघा किती वाजलेले आहेत, 10:30 वाजलेले आहेत. नाही तोपर्यंत अशी भयानक ऊन आहे. तुम्ही माझ्या चेहऱ्यावर येणारा उजेड त्यावरून ओळखू शकता. उन्हाच्या आधी बाहेरची कामं सगळी उरकून घेतलेली आहेत. आई लागलेली आहे स्वयंपाक करायला. आईला म्हणलं मला काही तर जास्त स्वयंपाकच सांगू नको, पण आई म्हणते ये आणि मला स्वयंपाकच शिकव. तर आई म्हणते मला शिकव ना वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या बनवायला. माझं म्हणणं असतं कसं मला बाहेरची कामं करते पाहिजे, पण मला किचन मध्ये येऊ देऊ नको. पण आईची इच्छा असते बाहेरची राहू दे मी करते, मला जर थोडासा शिकव ना कशा पद्धतीनं. तर मला शिकवायचं नाही, मला जसं आहे तसं आईच्या हातचं खायचं आहे. त्यामुळे कशी का करेना काय का करेना येऊ जमू राहाव. कारण आपलं वेगळं असतं बघा, गावाकडचं वेगळं असतं. गावाकडच्या पद्धतीच्या तुम्ही रेसिपी सांगितलेल्या आहेत, पण काय होतं ना मी काहीतरी करू का आई भाजी फोडणी टाकून रिकामी होते. त्यामुळे तुम्हाला ते शेअर करायचं राहून गेले. पण असं आता तर जस्ट सुरुवात झाली, गावाकडची व्हिडिओ यायला खूप व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. सगळं टोटली शेअर होणार आहे. मामाकडे गेल्यानंतर शेअर होणार आहे. इथला आजूबाजूचा परिसर जो आहे तो शेअर होणार आहे. याच बरोबर माझं सासर कुठलं खूप वेळा ते म्हणतात. तर माझं सासर वाळेखिंडी आहे. वाळेखिंडीचे शिंदे आहोत आम्ही, माहितीसाठी सांगते. तर तिथं पण जाणार आहोत. तिकडचं घर थोडक्यात तुम्हाला शेअर करेन मी, कशा प्रकारे आहे काय काय आहे सगळं शेअर होणार आहे. त्यामुळं कुठल्याही व्हिडिओला गडबड करू नका, कारण रोजच्या रोज व्हिडिओ येत राहणार आहेत. आणि तुम्ही असं पण म्हणलेले की मी माहेरी गेल्यानंतर माझ्या जुन्या बालपणीच्या काही आठवणी आहेत. आणि सगळ्यात जास्त आम्हाला कुणी मारलं ते पण सांगते. सगळ्यात जास्त मी बाबांचा मार खाल्ला का मी आईचा मार खाल्ला. तर आयडा मी कुणाचा मार खाल्लाय सगळ्यात जास्त, आईला विचारूया थांबा बॅक कॅमेऱ्यानं. तर आई सांग बाई काय करायचं. तुम्ही म्हणजे तिघ जण भांडायचा खोड्या करायचा. माझं मला काम एक घरातलं करायचं, गुराला जायचं डोंगराला. काय करायचं घरात तुम्ही बाकी तिघ जण भांडायचा. मला कामाचा कंटाळा, स्वयंपाक करायचं सगळं आवरायचं, गुराला डोंगराला जायचं. तुम्ही भांडायचं. पप्पा तुमचं काय किती बी भांडून काय बी नाश करू काय बी करू, कधी पोरांना एक शब्दानं मारणार नाही, काय खोड्या करता म्हणणार नाही. तर आमच्या बाबांना आम्हाला कधीच हात लावला नाही. माझं डोकं चिडायचं, काठी घ्यायची बदा मला तिळाला बडवून काढायचं. काय करायचं. तर दंगा उठायचा, शेतात जायचं, स्वयंपाक भाकरी बांधून द्यायच्या, गुरु सोडून जायचं. गॅस मोठा करणं. मग मला काय करू मी चल सारवून गेल्या गुराला डोंगरा तर त्या चुलीवर तू नाचायला गेल्या. मग माझं डोकं चिडलं, काय काठी होती. काय केलीस तू. काढलं पडवून. नाही तिघांपेक्षा मला कुठं मारलीस. डोक्यात टिंगुळा काय कर ग माझ्यावर गेला असं टिंगुळा. माझ्या ताईनं पटणार पण नाही, पण प्रत्येक आई कशी पण गरीब गाय साधी बोळी जरी असली तरी प्रत्येक मुलाला बडवते. बाप कधीच मारत नसतोय, खरंच सांगते मी. आमच्या बाबाने आम्हाला बोट पण लावली नाहीत ना, कधी पंचायती पण केली नाही. काय वाट लावला आणि तुम्ही काय ठेवलं. पण आईनं मात्र जाम ठोकलंय आम्हाला. सगळ्यात जास्त मार कुणी खाल्लाय. संदूला तर उसानं काय खोड्या करायच्या, भांडण आणायच्या दुसऱ्या. पहिली मुलं लय कडकडी होती ना ग, आणि वाट लावी तर लय होती. आताच्या मुलांपेक्षा बाद होती पहिली मुलं. लोकांनी भांडण आणायचं, खेळायचं, खोड्या करायच्या. बांधला टांगला, दोन्ही पाय बांधलं टांगला, त्याला घालणं उसानं ठोकला. बायकोट ग 5-6 वर्ष जोर वैताग आलं. आणि रास उसणं उठायला आज जना बाप म्हणायचे त्याच्यावर भूत लागलं उतरून म्हणायचं. आणि ती नुसतं ओरडायचं ती आय मला मारलं लय खोड्या करायची. तर असं आहे बघा, आमच्या आईनं ना आम्हाला सगळ्यांना मारले, भरपूर मारले. तर चला मी आहे ना उरलेल्या गप्पा थोड्याशा मारूया. असो
काय म्हणतात की मारलेलं वन मुजतात, त्याचं काय नाही. प्रत्येक लहान मुलं मार खातात आणि पूर्वीची लहान मुलं जास्त मार खायची मी तर म्हणेन आतापेक्षा. आता मारायला बंदी आलेली आहे. स्कूलमध्ये तर पहिला शिक्षक लोक काय हाल करायचे ग. हे बाई आमच्या संजूला तर त्या 10वीला होतं सरांना अशी काठी पडली हितनं सुजलं बघ असं वाटतं. तेच की असं होतं. भांडायला जावं सरांना तर उद्या मग तुमची पोरं तुम्ही शिकवाना घरात ठेवून घ्या म्हणलं तर काय करायचं. आता नाही तसं आहे ना ग. चालत जायला लांब शाळा. आताचे आई वडील असे ही पण करत नाही ना, शिक्षक पण करत नाही. आताची मुलं पण पहिल्यासारखी राहिली नाहीत आहे ना ग जास्त. आता नाही हुशार आहे ती. हुशार आहे ती. असो चला. ही 2 नमुने बघा 10:30 वाजलेले आहेत. इकडे बघा. हा काय करायचं सांगा. जत्ताला जायचंय तुम्हाला. आरू कुठे गेलो. आरू कुठे. अव्वा उन्हाचं. आर्यन ही एक पोरग ग बसत नाही. ए आरू इकडे. किती ऊन पडलंय. काय करायला लागलाय. जरा सुद्धा या पोराला भीती नाहीये. बघा किती सायकल घेऊन फिरायला लागले. ओ तर सायकलीला काय नाही. अवघा तिथंच लावली सायकल. रस्त्यातच लावली सायकल. काय रे कशाला रे काय करायला लागलंय. हा उन्हात फिरू नकोस ताप येतोय. हॅलो नमस्कार मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. दुपारच्या आता माझ्यामध्ये 1 वाजत आलेले आहे. जेवण खाणं वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. लवकर मी जेवत नाही पण आज जेवलेले आहे कारण आज ना कामं आहेत. परवा 3 खोल्या आवरलेल्या आहेत. आज ना किचन उरकून घ्यायचं आहे. तर हे बघा आमचं किचन. ते आता साफ करायचं आहे. सगळं पटकन सगळं उरकून घेते. जे काय होईल ते थोडक्यात शेअर करेन. तर आता किचनमध्ये सुरुवात करण्याच्या आधी आईला म्हणलेलं आहे तुझं काय काय असेल ते बाहेर घेऊन जा. आईला म्हणलं तू तोपर्यंत भांडी घासून घे, मी पूर्ण किचन जे आहे ते आवरून घेते. परवाच आणलेला जो बाजार होता ना बघा किराणा, तो अजून त्या बॉक्समध्येच आहेत कारण मला डबे शोधावे लागणार आहेत. डबे तसे तर खूप सारे आहेत. आता हा सगळा जो संसार दिसत आहे हा आईचा आहे. बाकी ज्याचा त्याचा ज्याने त्याने घेऊन गेलेला आहे. त्यामुळे कसं होतं की जरा स्टोरेजला कमतरता जाणवते. दोघं असतात त्यावेळेला बस होतं, दोघांना तेवढं पुरेसं होतं. पण ज्यावेळेला माणसं जास्त येतात सामान जास्त येतं ना तर त्यावेळेला थोडीशी धांदल उडते. तशा मानानं बघायला गेलं तर डबे बऱ्यापैकी आहेत पण इतर जे छोटे छोटे डबे असतात ना ते डबे नाही आहेत तिच्याकडे. त्यामुळे काय झालं की मला ना प्रत्येक पदार्थ जो असतो तो सेपरेट डब्यामध्ये टाकता येईना. जो काय असेल तो पदार्थ मोठ्या मोठ्या डब्यातनीच मला ठेवावा लागलेला कारण पूर्वीच्या बायका बघा जास्तीत जास्त छोटे डबे घेण्यापेक्षा ना अशा प्रकारचे जे जर्मलचे डबे असतात ना तेच घेतले जायचे. मग आईनं पण काय केलेलं की असेच डबे जे होते ते साठवलेले होते आणि छोटे डबे नसल्यामुळं ना एवढा त्रास झाला की आपल्याला बघा बरण्या आहेत किंवा छोटे छोटे डबे आहेत. त्यामुळे आपल्याला इझी होऊन जातं. प्रत्येक पदार्थ त्यामध्ये आपण टाकून नावं टाकतो. पण इथं तसं नव्हतं. इथं त्यामुळं मी काय केलं की खाऊचं जे आता बिस्किट वगैरे मुलांचं सकाळचं ब्रेकफास्ट म्हणा किंवा आधीमध्ये लागणारं जे काय साहित्य होतं त्यासाठी एक सेपरेट डबा, त्यामध्ये नुसती बिस्किटं आणि ब्रेड जे काय टोस्ट होतं ते एका डब्यात टाकलं. त्याचबरोबर आपण म्हणतो ना चुनू मुनू फरसाणा वगैरे, तर याच्यासाठी एक सेपरेट डबा करावा म्हणलं तर ते त्यात होत नव्हतं. मग काय केलं की मी साखर आणि ते एकात बसवलं. इतर वेळी दोघं असतात ना त्यावेळेला माझ्या मते एक डबा बाजाराचा बस होतो त्यांना कारण सगळं घरातलंच असतं, घरचंच असतं. आता सध्या भाजीपाला नाही आहे म्हणून ठीक आहे पण भाजीपाला सगळं घरचंच असतं. कुठलाही पदार्थ त्यांना असा जास्त बाहेरून विकत आणावा लागत नसतो. एका शेतकऱ्याचं लाईफ तसंच असतं बघा. आता घरचं दूध असतं, घरचं जे काय माळवं असतं आणि फक्त काय आपण म्हणतो ना की तेल मीठ एवढं विकत आणणे एवढंच असतं. तर आता मी काय केलेलं आहे की पूर्वीचे जे डबे होते ते पण सगळे बाहेर काढले कारण तिलाही माहीत नव्हते की तिनं कुठल्या डब्यात काय ठेवलेलं आहे. आईची धांदल अशीच असते बघा कारण ज्यावेळेला आपण असा विचार करतो की आता चला कुठं जास्त बाजार आहे कुठल्या तरी एखाद्या डब्यात ठेवूया. पण त्यामुळे काय व्हायचं की काढ घालीला खूप त्रास होत होता. त्यामुळे आता मी काय केलेलं आहे की सगळं एका साईडला काढलेलं आहे. पण आता यामध्ये आईला प्रॉब्लेम हा होणार आहे की कशात काय आहे हे तिला कळणार नाही. दुसरी गोष्ट आईचं शिक्षण किती झालं हे आपण कमेंट येतात. आईचं शिक्षण काहीही झालेलं नाही, अगदी अंगठे बहादूर आहे. सहीसुद्धा तिला तिच्या म्हणजे आपल्या तोडकी मोडकी जी भाषा असते ना त्यामध्ये येत नाही.
पण हो, आजीचं शिक्षण झालेलं आहे, आजीला लिहिता येतं, वाचता येतं. कारण आजीचं बालपण जे आहे ते मुंबईसारख्या सिटीमध्ये गेलेलं आहे. त्या काळात तिला 4थीपर्यंत शिकवलं गेलं. पण इकडचा काळ तसा नव्हता. कारण एक शहरातली मुलगी म्हणतात की खेडेगावात येते त्यावेळेला तिचं तर लाईफ बदलतं, त्याचबरोबर मुलांचं पण बदलतं. आजीची खूप इच्छा होती शिक्षणाची मुलींना, पण नाही मिळालं कारण त्या परिस्थिती त्या पूर्वीच्या तशाच होत्या. त्यामुळे तर या आईच्या शिक्षणावर खूप कमेंट आल्या, आईला लिहिता वाचता येतं का वगैरे. तर नाही, काहीही येत नाही. वडिलांचंही सेमच आहे. बघूया आता मी इथं आहे तोपर्यंत ना, ज्या वेळेला मला जसं जमेल जतला वगैरे गेल्यानंतर थोडंसं स्पायसेस लाईक भरण्या मला करायच्या आहेत. तिथं भरण्यांचा खूप म्हणजे खूप तुटवडा आहे. काय करते ना आई, ज्यावेळेला गावाकडून काही भरून आम्हाला द्यायचं असेल तर ते घरातलं सगळं आहे ते ओतायचं, खाली करायचं आणि त्यामध्ये घालून द्यायचं. त्या भरण्या मग कधी कधी तिकडंच राहतात, कधी कधी महागारी दिल्या जातात. त्यामुळे तिला स्टोरेजला खूप प्रॉब्लेम आहे. तरी पण होता होईल तेवढे मी स्पायसेस जे काय आणलेले सगळे भरून ठेवलेले आहेत वरच्यावर. किचन ओटा आता मला पूर्णपणे स्वच्छ घासून काढायचा आहे. कारण तुम्ही आल्यापासून पाहतात चुलीवरचा जास्त स्वयंपाकच नाही आहे आमचा. जास्त म्हणजे मी तर नाच्या बराबरच म्हणेन. जे काय आहे ते सगळंच्या सगळं चालू आहे आमचं गॅसवर. आणि आईनं पण खूप दिवस चुली फुकल्या. आता म्हणलं जाऊ दे, तिला पण थोडीशी शांतता, थोडंसं सुख मिळू दे, म्हणून मी पण एवढा हट्ट केलेला नाही चुलीचा. जर करायचं झालं तर मी बनवेन आणि जे काय माझ्या रेसिपी आहेत चुलीवरच्या त्या तुम्हाला शेअर करेन. तर बस आता किचन ओटा जो आहे तो पूर्णपणे घासून मी साफ करून घेत आहे. किचन ओटा साफ केला की मग फरशीची बारी येते आणि मग तुमच्याशी बोलता बोलता खूप फास्टमध्ये मी पूर्ण किचनची साफसफाई करून घेतलेली आहे आज. तर आता स्वच्छ झालेलं आहे, फक्त राहिलेली आहे फरशी. तर बॅक कॅमेऱ्यानंतर तुम्हाला दाखवेनच. घर पण झालेलं आहे, दमलेले आहे, कमीत कमी 1.5 तासाच्या वर गेलेला आहे. तर चला आता बाहेरचं आवरायचं आहे, बाहेरची झाडलोट करते, त्याच्यानंतर बघूया काय काय होते. तर चला. आणि आज मी तुम्हाला थोडंसं गाऊनवर दिसले त्यासाठी सॉरी म्हणेन माझ्या ताईंना. माहीत नाही पटेल न पटेल, पण पर्याय नव्हता. कारण खूप सारं होतं इथं तिथं, मला पळापळी करावी लागत होती. त्यामुळे ते अनकम्फर्टेबल होऊ नये म्हणून मी केलेलं आहे. माझ्या ताई मला खूप समजून घेतात, त्यामुळे मला असं कधी कुठेही भीती वाटत नाही. पण तरी पण तुमचा मनाचा कोपरा एखादा म्हणू नये म्हणून मी आधीच सांगते की कधीतरी असं तुम्ही मला पण समजून घ्या. तर आता सिलेंडर आणायला चाललेले आहेत. सिलेंडर आता संपत आलेलं आहे. अचानक जर फटका दिला तर मग अवघड होतं. तर सिलेंडरची गाडी आमच्या इथं ना जवळपास एक रोड आहे बघा, तुम्हाला शेअर केलेला आहे. त्या रोडवरती तिथं जतमधून ती गाडी येते वस्तीवरती. आणि मग ज्यांचे सिलेंडर संपलेले आहेत ते तिथं रस्त्यावरती थांबायचं. मग ती सिलेंडर आपल्याला देतात आणि जातात. इथं तरी अशा प्रकारे आहे. कारण हे जे गावभागमध्ये येतं आणि खूप जतमधल्या ना खूप म्हणजे खूप सगळ्या ताई आहेत आणि त्यांच्या कमेंट मला खूप साऱ्या येतात की सोनाली आम्हाला तुला भेटायचं आहे. तर यस, मी सांगेन तुम्हाला की जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत एकदा ना एकदा तरी, म्हणजे 1 महिना राहू किती का दिवस राहीना, पण एकदा ना एकदा तुम्हाला मी भेटल्याशिवाय जाणार नाही. कुठेतरी आपण एक मीटअप ठेवायचा आहे. ज्या जतमधल्या माझ्या गोड ताई, आजूबाजूच्या ज्या ताई आहेत त्यांना भेटायची इच्छा आहे. पूर्ण फॅमिली सक्टी मी तुम्हाला तिथं भेटणार आहे. फक्त हे जरा घरातलं होऊ दे. आलेले थोडंसं आराम घेते, थोडंसं उन्हाळी काय काय करायचं करते आणि मग आपलं मीटअप जे आहे ते कुठं आहे मी तुम्हाला सांगेन. जरा 2 मिनिटं थांबा. हा मी बरं आहे. जरा गॅसची गाडी आली आहे. हा हॅलो, जरा थांबा मॅडम. आता महागलं काय ना. तर सिलेंडर वगैरे घेऊन आल्यानंतर आमची इतर कामं होती ती थोडीशी केली आणि मग आता मी बनवत आहे बघा
बासुंदी. आईला म्हटलं मला चूल पेटवून बाहेरच्या साईडला दे, कारण एवढ्या ह्याला गॅस परवडत नाही, खरंच सांगते अजिबात परवडत नाही. आहेत आपली लाकडं, म्हणलं मी हलवत बसेन, जसं जमेल तसं मी हलवत बसेन चुलीवर, तू हे कर. तर आता आम्ही करत आहोत बासुंदी. बासुंदीची एक रेसिपी मी ऑलरेडी कोल्हापूरमध्ये असताना तुम्हाला मी शेअर केलेली आहे. अजूनही खूप कमेंट आहेत की ताई तुझं माहेर कोणतं, तर जत माझं माहेर आहे. खूप साऱ्या नवीन ताई येत आहेत, त्यामुळे गवारी भाजून घेतली नाही, गवारी भाजून घेतल्या, कांदा पण भाजून घेतलाय, तेल टाकून गॅस पुढे वड की जरा तुला अनकम्फर्टेबल होतं. तेल टाकून भाजली गवारी. वड पुढं. आता पहिला तव्यावर भाजून घेतली गवारी, नंतर गवारी भाजून तेल गवारी धुतली आणि तेल टाकून गवारी भाजून घेतली, कांदा भाजून घेतला. आता ते मिसळलं. आता शेंगदाणे कूट आणि मसाल्याची चटणी टाक की आता मग टाकायची. एवढी साखर सगळं म्हणजे माझ्या हात ना लेट बस तू येत्या घाताला मी घेऊ म्हणते. तिकडे करू का नको, बराचच्या नंदाने आणि काय झालं शेंगदाणे. तर आजच्या जेवणाला संध्याकाळी मस्त अशी ज्वारीची भाकरी आणि ही सुकी भाजी बस होते. आणि जी बासुंदी केलेली आहे ती चपातीबरोबर कोण जास्त न खाता नंतर जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम सारखं खाल्लं जातं. तर ही आई अशा प्रकारे भाजी करते बघा. आधी शेंग भाजून घेऊन मग अशा प्रकारे नॉर्मली पाणी टाकून वाफवून घेणे जास्तीत जास्त आईच्या रेसिपी असतात. आपल्याकडे पाणी वगैरे ओतून जास्त उशीर आटवणं असं नाही. तर बघा ही केवढं झालेलं आहे. गाईचं जे जर्सी गाईचं दूध असतं त्यांच्या दुधामध्ये खूप खूप पाणी असतं, म्हणजे ऑलरेडीच असतं, म्हशीच्या दुधासारखं नसतं. त्यामुळे ना बासुंदी जी आमची झालेली आहे ते पातेल्याच्या बुडाला 1 तास गेला, हात दुखायला लागले हलवून हलवून. पण असो, टेस्ट खूप छान असते, चवीला खूप छान असतं त्याचं बघा, असंच असतं. तर चला भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्यापासून आजीसोबतच्या गप्पा तुम्हाला शेअर होणार आहेत. खूप छान छान असे व्हिडिओ येणार आहेत. तर चला, सगळ्या माझ्या गोडताईंना मैत्रिणींना शुभरात्री.